वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जे सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे कफवेल एडी सिरप. कफवेल एडी सिरप यामध्ये कंटेन आहे डेक्स्ट्रोमिथोर्पेन हायड्रोब्रोमाइड, ॲम्ब्रोक्झल हायड्रोक्लोराइड, फिनिलफेरिन हायड्रोक्लोराइड, क्लोरफेरिनामाइड मॅलेट अँड मेन्थॉल सिरप. ते ॲम्ब्रोक्झल हायड्रोक्लोराइड हे 15 mg, डेक्स्ट्रोमिथोर्पेन हायड्रोक्रोमाइड हे 10 mg, क्लोरफेरिनामाइड मॅलेट हे 2 mg, फिनिलफेरिन हायड्रोक्लोराइड हे 5 mg आणि मेन्थॉल हे 1.5 mg असते. कफवेल एडी सिरपचा वापर प्रामुख्याने नाक बंद होणे, खोकला येणे, घशात खवखवणे असे वेगवेगळे लक्षणांपासून देखील आराम देते आणि कफ पातळ करण्याससुद्धा मदत करते. हे सिरप हे कोरड्या खोकल्यासाठी वापरले जाणारे एक कप सिरप आहे. डिसॲडव्हान्टेजेस आहेत मळमळ, उलटी, चक्कर येणे, तोंड कोरडे पडणे, त्वचेवर पुरळ येणे, खाज सुटणे, झोप न लागणे असे याचे वेगवेगळे डिसॲडव्हान्टेजेससुद्धा आहेत. याचे वेगवेगळे ब्रँडसुद्धा आहेत जसे की कफ एडी सिरप, क्युअर कफ एडी सिरप, डेक्स्टॉक्स एडी सिरप, यामटस एडी सिरप असे वेगवेगळे अजून ब्रँड्स आहेत जे की आपण यापुढे बघणार आहोत. तरी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.